कॉलेजचा पहिला दिवस. नेहमीसारखंच कॉलेज सुटल्यावर पार्किंगमध्ये गाडी काढायला गेलो. तुम्हाला वाटत असेल की पार्किंगमध्ये मी आणि तीच होतो, ती म्हणजे माझी बाईक. पण तसं काही नव्हतं, अजून कुणीतरी होतं. ओळखीची तर वाटत नव्हती, कदाचित फ्रेशर असावी. माझ्यासारखीच तिलाही घरी जायची खूप घाई होती बहुतेक, पण गाडी काही केल्या तिला निघत नव्हती. मग मनात विचार आला की चला तिला गाडी काढायला मदत करूया, म्हणजे मदत पण होईल आणि थोडस इम्प्रेशन पण मारता येईल. ऑफकोर्स कॉलेजचा पहिला दिवस होता, खूप ऑकवर्ड सिच्युएशन होती. कसे तरी लेक्चर्स अटेंड केले आणि लेक्चर संपल्यावर पार्किंग मध्ये गेले. बघते तर काय, शिट, माझी गाडी पार्किंग मध्ये अडकली होती. मनात विचार आला की कसलं भंकस कॉलेज आहे यार हे, पार्किंग पण इथे नीट नाहीये. आता मी गाडी कशी काढू? आजूबाजूला बघतीये तर एक हँडसम बॉय होता, हिरवळच म्हणा, बट आय डोंट थिंक सो की तो मला हेल्प करेल. इडियट माझ्याकडे बघत तर होता, पण तो हेल्प करेल असं मला वाटत नव्हतं. इम्प्रेस तर तिला करायचंच होतं, पण रागानेच लुक देत होती. यार मुलींना किती ॲटिट्यूड असतो ना. बट असू दे, चालायचंच, ट्राय मारायला काय जाते. म्हणून मी पण तिला हेल्प करायला गेलो आणि तिला विचारलं, मे आय हेल्प यू मिस? थँक गॉड, ॲटलीस्ट हेल्प करायला तरी आला. दुसऱ्या दिवशी असंच झालं, माझी गाडी नेमकी पार्किंगमध्ये अडकली आणि तो मला हेल्प करायला आला. आता हे रोजचंच झालं होतं आमचं, माझी बाईक नेहमी अडकायची आणि तो मला हेल्प करायला यायचा. मी पण मुद्दामच जायचो, कधी कधी लेक्चर बंक करून पार्किंगमध्ये थांबायचो. कॉज आय रिअली वॉन्ट टू इम्प्रेस हर. मलाही हे खूप आवडायचं, म्हणून मी सुद्धा मुद्दाम गाडी पार्क तिथेच करायची. मग कधी कधी आमचं बोलणंही व्हायचं. तेव्हा मला कळलं की तो माझा सिनियर आहे. देन वी बिकेम फ्रेंड्स. मग नंबर एक्सचेंज झाले, लेट नाईट चॅट सुरू झालं आणि आम्हाला एकमेकांची आवडनिवडही कळायला लागली. कॉलिंग सुद्धा सुरू झालं आमचं. तिच्यासोबत रोज लेट नाईट चॅट करून ते फोनवर बोलून मलाही तिच्या सहवासाची सवय झाली. मी ठरवलं की आता तिला प्रपोज करायचं, कज आय थिंक शी इज मेड फॉर मी. मीही वाट पाहत होते की तो दिवस केव्हा येईल आणि तो मला ते 3 मॅजिकल वर्ड्स बोलेल. आय एम व्हेरी एक्साइटेड फॉर दिस. आता तर माझ्या फ्रेंड्सही मला त्याच्या नावाने चिडवत होत्या. आज व्हॅलेंटाईन्स डे, मी ठरवले की आज काहीही करून तिला प्रपोज करायचंच. फायनली मी कॉलेजमध्ये गेलो आणि तिथं तर माझे डोळे तिलाच शोधत होते. ती समोर येताना दिसली, बट इट वॉज शॉकिंग फॉर मी. माझाच बेस्ट फ्रेंड नित्या तिला माझ्या समोर प्रपोज करत होता. इट वॉज अनएक्सपेक्टेड फॉर मी. मग मी तिथून निघूनच आलो. मला तर खूप राग आला होता. याच्यासोबत थोडं बोलले का याने मला लगेच प्रपोजच केलं? मी काहीतरी वेगळाच विचार करत होते याच्याबद्दल. हा या कारणासाठी माझ्यासोबत बोलत होता? ज्याच्याकडून मला प्रपोज ऐकायचं होतं तो तर पळूनच गेला. मी तिथून रागाने डिरेक्टली त्याच्याकडे गेले आणि देन आय डिसाइडेड टू प्रपोज हिम. अचानक ती समोर आली, मला तर काही सुचेना. आय एम व्हेरी स्केअर्ड. आता काय होणार काय माहिती. यू आर सच अ होपलेस. तुझ्या समोर तुझ्या बेस्ट फ्रेंडने मला प्रपोज केलं आणि तू तिथून निघूनही गेलास काहीही न बोलता. आय थॉट तू मला प्रपोज करशील, पण तुला कसला ॲटिट्यूड आला रे. खरंच बॉईज विल बी बॉईज. हॅला, मी विचार पण केला नव्हता की नित्या तुला प्रपोज करेल आणि असं काहीतरी घडेल आणि तू येऊन मला हे सगळं बोलशील. बाय द वे, तुझा हा ॲटिट्यूड मला खूप आवडला. थँक्स टू नित्या. फायनली आय डिसाइडेड टू प्रपोज हिम. मी त्याला इतक्या हिंट्स दिल्या तरीही त्याला कळत नव्हतं. शेवटी रोमॅन्टिक प्रपोज मला रागात व्यक्त करावं लागलं. मला त्याच्याकडून ते 3 मॅजिकल वर्ड्स ऐकायचे होते. पण शेवटी मीच त्याला म्हणाले, आय लव्ह यू खडूस. इट वॉज अनबिलिव्हेबल फॉर मी. मग मी पण तिचा हात हातात घेतला आणि तिला म्हणालो, आय लव्ह यू टू. देन इट्स द बिगिनिंग ऑफ आर लव्ह स्टोरी. हाय फ्रेंड्स, दिस इज चेतन. दिस इज कल्याणी. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्याकडे असतील अशा काही खास लव्ह स्टोरीज तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची लव्ह स्टोरी लिहू शकता, किंवा
तुम्ही मला फेसबुकवर खाली दिलेल्या फेसबुक प्रोफाईलवर इनबॉक्समध्ये मेसेजमध्ये तुम्ही मला तुमची लव्ह स्टोरी पाठवू शकता आणि ह्या पुढचा व्हिडिओ असेल तुमच्या लव्ह स्टोरीचा. अँड वी वुड लव टू शेअर युअर स्टोरीज विथ एव्हरीवन. थँक्स फॉर वॉचिंग. सी यू अगेन इन नेक्स्ट व्हिडिओ.